Welcome to our YouTube channel Learn with Smile. Today we are going to learn identification the sound of letter F. अर्थात ओळख F या अक्षराच्या आवाजाची. F या लेटरचा साऊंड कसा होतो हे आपण चित्राच्या माध्यमातून समजून घेऊया. फर्स्ट पिक्चर इज फिश. से फिश. फिश. फिश या शब्दामधील फर्स्ट लेटर जे येलो रंगामध्ये दाखवलेलं आहे त्या एफचा साऊंड होतो फ. आपण फिश शब्द बोलताना फ असा उच्चार करतो. आणखी चित्र पाहूया. फॅन. से फॅन. फॅन. फॉक्स. फॉक्स. या तिन्ही शब्दामधील फर्स्ट लेटर इज एफ, पण ह्याचा साऊंड होतो फ. आणखी चित्र पाहूया. से फ्रॉक. फ्रॉक. फ्रॉग. फ्रॉग. फोन. फोन. आणखी पिक्चर्स पाहूया. फ्रिज. फ्रिज. 5. 5. आतापर्यंत पाहिलेली सर्व चित्र एफ या अक्षराने सुरू होणारी होती. आपण सारे शब्द पुन्हा एकदा पाहूया. फिश. फॅन. फॉक्स. फ्रॉक. फ्रॉग. 4. फ्रिज. अँड लास्ट 5. सर्व शब्दांमधील फर्स्ट लेटर एफ येलो रंगात दाखवलेला आहे, परंतु सर्व शब्द वाचताना आपण शब्दांची सुरुवात उच्चारच फ या अक्षराने आवाजाने होतो. म्हणजेच थोडक्यात एफ या अक्षराचा लेटरचा आवाज होतो फ. ही गोष्ट आपण ध्यानात ठेवूया. एफचा आवाज फ. एफचा आवाज फ. थँक्यू.